राज्यमंत्री नामदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या बालेकिल्ल्यात कडेगाव नगरपंचायत निवडणुकीत ऐतिहासिक यश संपादन केल्याबद्दल धनंजय देशमुख यांचा भाजपा महाराष्ट्र प्रदेश संघटनेच्या वतीने सत्कार संपन्न. महाविकास आघाडी सरकारमधील कृषी व सहकार राज्यमंत्री असलेल्या नामदार विश्वजित कदम यांची राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या कडेगाव शहरामध्ये 500 पेक्षा जास्त भारतीचे कर्मचारी असलेल्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये माननीय आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख व संग्रामसिंह भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वाखाली 17 पैकी 11 नगरसेवक निवडून आणून घवघवीत यश संपादन करून जो ऐतिहासिक विजय संपादन केला त्याबद्दल भाजपाचे कडेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीमधील शिलेदार व भाजपाचे पॅनल प्रमुख धनंजय देशमुख भैया यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. हा सत्कार भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे संघटन सरचिटणीस अतुल वजे यांच्या वतीने करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी माननीय आमदार रामदास आंबटकर, प्रदेश उपाध्यक्ष माननीय आमदार सुरेश हाळवणकर, भाजपा प्रदेश संघटन मंत्री अतुल वजे, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, मराठवाडा संघटन मंत्री रवीजी अनासपुरे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे, नगरसेवक धनंजय देशमुख, विजय गायकवाड, संजय देशमुख, तानाजी जाधव, शाहरुख शिकलगार उपस्थित होते.